क्षणोक्षणी हाची. का हाची म्हणजे कोणता? तरवया पार भव सिंधू. हाची चकारात्मक. हेची दान देगा देवा. हेच दुसरं दान नको देऊ देवा. हेची विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझ्या. हेची सकारात्मकच का? याच कारण आहे निश्चितता दर्शक चकारात्मकचे जेवढे उच्चार आहेत ते निश्चित सांगतायत. निश्चितता दर्शक असत ते. हेची क्षणोक्षणी हाची. हाची मग दुसरा नको. करावा विचार. हाच विचार कर रे बाबा. कोणता? तरवया पार भव सिंधू. तुला तरुण जायचंय. तू गेल्यानंतर तुझं काय राहणार आहे हा विचार. काय असतं माणसाचं गेल्यानंतर? माणूस गेल्याच्या नंतर माणसाचं उरतं काय बरं? आज मला वाटतं आजींचं 105 वर्ष वय होतं. मला असं कळलं. आता शक्य नाही महाराज. मग 34 वर्ष वय. पुण्याहून इथं आलो की माझ्या सगळ्या बरगाड्या दुखायला लागले. आपण 60-70च्या पुढे जातो की नाही की लय मोठं भाग्य लागतं एवढं जगायला. लय मोठं भाग्य लागतं. 30 वर्षाच्या पोराचे गुडघे दुखायला लागले महाराज. आता इकडे काहीच नाही. थोडं शहरात जाऊन बघा. प्रत्येक घराघरात कमोड बसवलेले. कमोड. साधे संडास नाही राहिले. का? त्यांना त्रास होतो. डॉक्टर सांगतोय 2 पाया बसू नको. 35 वर्षातच कमोडवर बस. कुठं होतं? पूर्वीचा काळ वेगळा होता. पूर्वीचे माणसं वेगळे होते दादा. पूर्वी माणसं साधी असायची. गावरान गाईचं दूध त्यांनाच खायला भेटलं. गावरान गाईचं तूप त्यांनाच खायला भेटलं. गावरान बाजरी त्यांनाच भेटली. गावरान ज्वारी त्यांनाच भेटली. ओरिजिनल खरं खायला त्यांनाच भेटलं. आणि ओरिजिनल जीवन त्यांनाच जगायला भेटलं. भरपूर जेवढं देवान दिलं आपल्याला तेवढं. आपण शॉर्टकट मारला. पूर्वीचे माणसं वेगळे होते. पूर्वीचे रस्ते वेगळे होते. आता हायवे केला तरी मणक्याचा त्रास आहे. पूर्वी हायवे नसायचा. घोड्यावर बसायची हो माणसं पण मणक्याचा त्रास नाही. आता सस्पेन्शनच्या गाड्या पाहिजेत तरी मणक्याचा त्रास आहे. पूर्वी माणसं साधे होते बाबा. रस्ते बी साधे होते. हळूहळू रस्ते डांबरी झाली आणि माणसं डांबरट झाली. काळ बदलला ना. पूर्वी मी एक सांगू. मी नेहमी सांगत असतो. पूर्वी गावात जर कुणी गेलं ना दादा. गावात जर कुणी गेलं ना अख्खं गाव रडायचं. बघा दुश्मन बी जाऊ द्या कुणी. पूर्वी गावात जर कुणी मेलं नाही अख्खं गाव रडायचं. एक कविता असं म्हणतो. असे कसे माझे गाव पुरे बदलून गेले. आता बदललं बरं का गाव. आता नाही. आता शेजारचा गेला तरी डोळ्यात पाणी येत नाही. ही अवस्था शहराकडली. आपल्या इकडे बरं आहे थोडस. तो कवी असं म्हणतो. असे कसे माझे गाव पुरे बदलून गेले. कुणी मेल तरी आता डोळे नसतात ओले. माणुसकी हरटली. माणूस पण गारटलं. पुरी माणुसकी असायची. घरात आलेला कोणताही पाहुणा आणि कोणताही सदस्य दारावर आलेला विनमुख जात नव्हता. ती माणुसकी पूर्वी असायची. आणि या पूर्वीच्या लोकांकडून आपण आपल्याकडे हे संक्रमित झालं पाहिजे. आपण हे शिकलं पाहिजे. आम्ही आमचं स्वत्व विसरून गेलो. आणि म्हणून कधी कधी जीवन जगत असताना अंतर्मुख होणं गरजेचं आहे. आणि म्हणून क्षणोक्षणी हाची करावा विचार. तरावया पार भव सिंधू. बरं हे भवसिंधू तरुण जायचंय आपल्याला. 100 वर्षाचा नाही. आता हे झालं 105 वर्षाचा 100 वर्षाचा 90 वर्ष. आता आपला नाही. आपला 50 वर्षाचा 60 वर्षाचा. आपला सागर थोडा. आपला सागर नाही. आपलं डबकं आहे आता. आपण नाही आपला फार मोठा सागर नाही. आता कमी केला आपण सागर. तो कमी दिवसाचा केला. आणि हा तरुण जात असताना तुकोबरायांची भाषा आहे. क्षणाला विचार करा. का गेलो काय राहत असेल सांगा ना. का तर तुझ्यावर तुझी सत्ता नाहीच आहे. तेथे याची सत्ता नाही ना. तुझी सत्ता. देह हे काळाचे. धन कुबेराचे. येथे मनुष्याचे काय आहे. हे आपलं नाही आहे. धन पण आपलं नाही आहे. मग इथं माणसाचं काय आहे.
माणसाच्या हातात फक्त आहे तो क्षण स्वर्गासारखं जगणं माणसाच्या हातात आहे. का? तू गेल्यावर तुझं शिल्लक काय राहतं? आता उदाहरणार्थ सांगतो, चला माझ्या भाषेत सांगतो. समजा मी आता मेलो, मरणार नाही इतक्या लवकर, पण मेलो, काय राहील माझ्या नंतर माझं शिल्लक? फार फार झालं माझा फोटो राहील, त्याला 2 दिवस हार राहील. बरोबर आहे, मी वस्तुस्थिती सांगतो, नीट लक्षात ठेवा. आता फार झालं माझ्या फोटोला 2 दिवस हार राहील. कालांतरानं तो हाराच्या पाकळ्या सुकतील, ऊन पडेल, हार सुकल, माझा फोटो भिंतीवर असेल. माझा फोटो भिंतीवर असेल कधीपर्यंत असेल? जोपर्यंत माझं पोरग आहे तोपर्यंत. एकदा माझा नातू आला, त्या फोटोचं महत्व थोडं कमी होईल. त्या फोटोचं महत्व थोडे कमी होईल. त्या फोटोचं महत्व कमी झालं, फोटो माझा भिंतीवर लागलेला असेल, कालांतरानं माझ्या नातरूंड पत्रुंड असतील, त्या फोटोचं महत्व अधिक कमी झालेलं असेल, अधिक कमी झालेलं असेल. कारण पंजोबाचा फोटो भिंतीवर आहे, माझे पत्रुंड नातरुंड त्याला जास्त व्हॅल्यू देणार नाही, आहे जास्त महत्व देणार नाही. कालांतरानं तिथे भिंतीवर उंदरं येतील, मिरवतील, फोटो खाली पडल, त्याचा काच फुटल. काच फुटल्यानंतर मध्ये बिगर काचाचा फोटो राहील, आणि बिगर काचाचा नुसता कागद राहील. कागद, तो कागद जास्त दिवस टिकणार नाही. किती दिवस टिकल कागद? काच आहे म्हणून ते व्यवस्थित राहील. ते काळं पडल, ते भिजल, खराब होईल कागद, आणि त्याच्यातला कागद गेला की कागदाच्या जागेवर काय राहील शिल्लक? काय राहील शिल्लक तिथं? नुसती फ्रेम, नुसती फ्रेम राहील ना. मग नुसतीच फ्रेम माझी त्या भिंतीवर कोण ठेवील? फोटोची फ्रेम कोणी ठेवणार नाही ना. मग तो फ्रेम सुद्धा काढली जाईल. कालांतरानं ती फ्रेम सुद्धा काढली जाईल, आणि फ्रेम काढून ती सुद्धा उकिरड्यावर जाईल. आता फ्रेम गेली, माझा फोटो गेला, हार गेला, फोटो गेला, कागद गेला, काच गेली, फ्रेम गेली, राहिलं काय माझ्या नावाचं तिथं? राहिलं ना महाराज, खिळा, फोटोच्या जागेवरला खिळा. बरं, खिळा सुद्धा कधीपर्यंत राहील? जोपर्यंत भिंतीची डागडुजी सुरू होत नाही तोपर्यंत. एकदा भिंतीला रंगरंगोटी द्यायचं काम सुरू झालं की खिळा सुद्धा काढून घेतला जाईल. आता काय राहिलं खाली? राहिलं ना बाबा छिद्र. मग छिद्र कधीपर्यंत राहील? जोपर्यंत ते छिद्र कलर देणारा माणूस त्याच्यामध्ये माती भरणार नाही, रंग भरणार नाही, आणि मग रंग भरून माती भरून ते छिद्र सुद्धा पुसलं जाईल. माझ्या नावाची भिंतीला साधी एक खून होती रे, एक खून, ती खून सुद्धा पुसली गेली. माझ्या नावाचं राहिलं काय शिल्लक? म्हणून जगताना असं जगलं पाहिजे, तुम्ही गेल्यानंतर किमान तुमच्या नावाची खून तरी पाठीमागे राहिली पाहिजे. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या कीर्ती जगामाझी, राहिल्या कीर्ती जगामाझी. विभूती
तुमचं जे राहतं ना दादा, आले किती गेले किती, बस शिल्लक काय ठेवलं कोणी? तुमच्या माग उरलेलं फक्त तुमचं नाव असतं दादा. उत्तमाची उरे कीर्ती मागे, फक्त तुमची कीर्ती शिल्लक राहते ना. तुमचा साधा खेळा शिल्लक राहतो ना. तुमच्या त्या खेळाचं छिद्र सुद्धा शिल्लक राहत नाही. मी नेहमी सांगत असतो, माझ्या कीर्तनामध्ये सांगत असतो, माणसानं नेहमी मयतीच्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे. त्याचं कारण सांगू, माणूस अंतर्मुख होतो आणि स्वतःच्या जीवनाबद्दल सिंहावलोकन करायला लागतो. आयुष्यात काय खरंय बघा तुम्ही, मौतीला गेलेली माणसं काय म्हणतात, थोडस 10-20 मिनिटं ते चलूच तर काय खरंय माणसाचं. पण कधीपर्यंत म्हणतात माहितीये का, आंघोळ वगैरे झाला नाही का, पुन्हा विसरलं. तोपर्यंत त्याला असं वाटतं बरं का, आपण सगळ्यांसोबत व्यवस्थित राहिलं पाहिजे, कोणाचा द्वेष करायला नको, कोणाचं वाईट चितायला नको, आपण सगळ्यांसोबत चांगलं वागलं पाहिजे. कारण आपले किती दिवस असतात काही सांगता येत नाही, माणसाचा काय भरोसा आहे.